डोंगरदऱ्यामध्ये फिरताना असे अनेक वाईट अनुभव होतात. लोक गाया गुरं जत्राबा अशी डोंगरात बांधतात, ते बघत नाहीत. त्याचा कासरा त्याच्या पायामध्ये बसला होता, तो धोकादायकच झाला होता. अशा रीतीने अगदी युक्तीने सोडवला. तुम्ही बघू शकता. धन्यवाद. ओ सुटली. अरे मला हिसका मारी ती मरू दे तिकडे, ते सोडून. मला भीती वाटत येईन. काय माहिती बाई, असं कसा भासा घातलाय. टकती नाही मला हात लावून देत. आणि पडत नाही, बाला नाही घातलेला, ते खुरातूनच अडकवले पार. वरून सोडिता का रशी.